एमजेस इझी रेसिपीजमध्ये. लॉकडाऊनमध्ये सर्वात मोठा प्रश्न मला हा पडला आहे की तुमच्यासाठी नॉनव्हेज रेसिपी मी कशी दाखवू, कारण माझ्या एरियामध्ये स्ट्रिक्ट लॉकडाऊन असल्यामुळे नॉनव्हेज मिळणं खूप कठीण आहे. माझे फ्रेंड्स आणि व्ह्युअर्सने मला स्पेशल सांगितलं की नॉनव्हेज रेसिपी कधी दाखवशील, तर मग हे उत्तर आहे खास तुमच्यासाठी. आज मी बनवणार आहे स्पायसी, इझी आणि टेस्टी चिकन फ्राय. चला तर मग वळूया किचनकडे. त्यासाठी साहित्य आपण घेतलेलं आहे. 1/2 किलो चिकन इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काळी मिरी पूड, मीठ चवीनुसार, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर व दही. चला तर मग वळूया कृतीकडे. कृतीमध्ये सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यात आपण ऍड करणार आहोत 1 चमचा दही. दह्यातलं मी पाणी इथे काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर, त्याचप्रमाणे आलं लसूण पेस्ट, मीठ व सर्व मसाले आपण ऍड करणार आहोत. इथे मी बोनलेस चिकन नाही यूज केलं आहे. नॉर्मल जे आपलं विथ बोन चिकन आहे ते मी यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बोनलेस चिकनही घेऊ शकतात. व हे आपल्याला आता छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे. 2 ते 2.5 तास आपण हे छान मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. जर तुम्हाला घाई असेल तर कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही हे मॅरिनेशन करून चिकनला लावून ठेवायचं आहे. चिकनला छान मसाला मी इथे लावून ठेवलेला आहे. ते मी आता 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. चिकन आपण उघडून बघून घेऊया. 2 ते 2.5 तास झाले आहेत. चिकन छान मॅरिनेट झालं आहे. त्याला आता आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. इथे मी तेलही तापवायला ठेवलेलं आहे. इथे आपण सिम गॅसवर सर्व चिकन फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चिकन मस्त फ्राय झालंय. आता मी ते काढून घेते. साधारणतः 7 ते 8 मिनिटं आपण फ्राय करणार आहोत चिकनला मंद आचेवर. टिश्यू पेपर मध्ये काढून घेऊया. अगदी कमी मसाल्यांमध्ये झटपट तयार होणारं इझी चिकन फ्राय आहे हे. त्याचप्रमाणे आता आपण लेग पीसही फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व चिकन मी फ्राय करून घेतलं आहे. ते मी आता सर्व करून घेते. आता तुम्ही बघू शकता चिकन आपलं मस्त फ्राय झालंय व आतूनही एकदम ज्युसी झालेलं आहे. मस्त तयार आहे स्पायसी, इझी अँड टेस्टी चिकन फ्राय, जे तुम्ही या गटारीला नक्की ट्राय करा. आय एम शुअर तुम्हाला हे नक्की आवडेल आणि तुमचा फीडबॅक मला नक्की द्या. तर मग खात राहा आणि हेल्दी राहा आणि बघत राहा एमजेस इझी रेसिपी. व माझ्या रेसिपी व्हिडिओजला लाईक अँड शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.